इकडे आवाज मस्त येतोय ना एकदम कूक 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 आणि कूक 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 कूक. मग जे आमची काव्या बघा कशी झोपलेली एकदम छोट्या बाळासारखी. छोटीच तर बाळ आहे आमची काव्या. काव्याला तर उठवतो बघ. उठली उठली उठ. चल फिरायला. पदर नीट करा मॅडमचा. केस पण तिचे बिस्कट लावले. बरोबर करा आमच्या काव्याचा पदर. कोणकोणत्या अँगलने बघा. तुमचा व्हिडिओ दाखव. अरे वा, हा असं असं सर्व राहायचं टापटीप मुलींनी. बरोबर ना मम्मी? व्हेरी गुड व्हेरी गुड. चल दाखवतो चल. तर इथे बघा चुलीवर आम्ही जे बनवणार आहे त्यासाठी आम्ही इथे साहित्य सर्व काढलेलं आहे. हा सांगा. तू तो डायलॉग ऐकलाय का? ऍडव्हर्टाइजमेंट ऐकली आहे का? आज खाने में क्या है मामा? ऐकली आहे? कसे झाले ते कसे झाले? स्टाईल आहे स्टाईल. आता तुम्हाला इकडे तर खूप पसारा दिसेल. जरा साफ करायचं आम्हाला. पण जरा भूक लागली. मला भूक लागली. काय आहे खायला आज? असं तुम्ही पण सर्च करताय का? जरा मला सांगा. घरोघरी तुम्ही तुमच्या घरी. अरे हाय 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 कुछ तो. आता इथे बघा आम्ही दही लावलेलं आहे. दही. आणि तुम्ही विचार कराल की तुमची शुभांगी गिर काकू कुठे आहेत? तर ते आतमध्ये साडी चेंज करायला गेले. म्हणजे कपडे चेंज करायला गेले. साडी घालून येतील. आता मी काय काय घेतो बघा प्लेटमध्ये. बघा घरगुती आपण जेव्हा दही लावतो ना तेव्हा एकदम मस्त आणि घट्ट असतं बघा. एकदम घट्ट घट्ट दूध आहे एकदम. दही. आता ह्यातलं आता घेऊया थोडंसं. कधी पण दही कापणं म्हणजे केक कापण्यासारखं असतं. हॅपी बर्थडे. आणि घरच्या दहीचा एक फायदा असतो ह्याच्यात. मलाई बघा. मलाई दिसते. मलाई. हे बघा किती मलाई आहे इकडे. हे माझा नाश्ता. दही पुरी बनवली तर पुरी नाही तर चपाती. आता तुम्ही मला नेहमी फिटनेस टिप विचारत राहता ना की काय कसं फिट राहायचं, लाईफस्टाईल कशी चेंज करायची. ते एका व्हिडिओपासून तुम्हाला तर समजेलच. पण जर आपण डेली फॉलो केलं तर आपली हेल्थ एकदम चांगली राहू शकते. आणि तुम्ही विचाराल काकू कुठे तुमची? हे बघा तुमची काकू. ताईचा फोन आलेला आहे. ताई बरोबर बोलते. आणि इकडे आमची काव्या. तू जेवली? पण तू हे खाणार आहे का? चपाती आणि दही. दहीमध्ये साखर नाही खात मी. दही खाते साखर टाकून खाशील? चल ये माझ्याबरोबर. आता आपण जर लाईफस्टाईल चेंज बद्दल बोलतोय. मम्मी आपण साडी घालते. आणि इकडे आमच्या काव्याला दही बरोबर थोडा साखर लागतं. आमची दही आता आमची दही खायला बोलते. आमची काव्या दही खायला आता. आणि तुम्हाला सांगतो दही खूप छान असतं. पण ज्यांना शिंक्याचा प्रॉब्लेम आहे, त्यांना ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी जरा दही सांभाळूनच खा. आणि तुम्हाला काय सांगायचं लाईफस्टाईल चेंज म्हणजे काय? जरी तुम्हाला भूक लागली ना, सर्वात आधी तर भुकेवर कंट्रोल पाहिजे तुम्हाला. भुकेवर बरोबर. सर्वात पहिलं तर आपल्या भुकेवर कंट्रोल पाहिजे. आणि दुसरं म्हणजे तर जर भूक लागली तर आपण काही करायचं पण आपल्या घरचंच खायचं. त्यासाठी काय आपण बाहेरचं नाही खायचं. बरोबर ना? असं बर्गर खायचं काय? बर्गर माहितीये बर्गर? काय बर्गर? हा कुरकुरे नाही खायचे. आपण काहीतरी घरचंच खायचं. अजून एक गोष्ट सांगतो बघा तुम्हाला मी. लाईफस्टाईल चेंज म्हणजे हेल्दी कसं राहू शकता तुम्ही. आता इकडे तुम्हाला दिसते हे हा तुकडा. असं तर आपण चपाती भाजत नाही ना. चपाती तर आपली पूर्णच असते अशी. ही दिसते तुम्हाला चपाती. काय झालं, मी ह्याच्या अगोदर जो जेवायला बसलो होतो त्यावेळी मी चपाती आणि भाजी खाल्ली होती आणि थोडंसं भात. त्यावेळी काय झालं, मला समजलं की आता माझं फुल झालंय, पोट एकदम फुल झालंय आणि मला जास्त हे खाल्लं तर ओव्हर इटिंग होईल. त्या ओव्हर इटिंगसाठी मी एवढी चपाती आणि अर्धी चपाती अजून आतमध्ये आहे ही आणि अर्धी
ती मी नाही खाल्ली. कधी कधी माणसं काय करतात, चला प्लेट पूर्ण, मला समजतं की आपल्याला फूड वेस्ट नाही करायचं. मी हे नाही म्हणत होतो की फूड आपल्याला आपलं जेवण फेकायचं आहे, ते आपण जेवण ठेवायचं नंतर खायचं. त्यावेळी जर खाल्लं असतं ते ओव्हर इटिंग झाली असती. आपण ओव्हर इटिंग पण नाही केली पाहिजे असं. आणि त्यासाठी आपण काय करायचं, आपल्या समोर ताट, आपल्या समोर सर्व पदार्थ ठेवायची आणि आपण खात म्हणजे जेवढं लागेल तेवढंच खायचं. एकत्र असं प्लेटमध्ये पूर्ण असं घेऊन नाही खायचं. मग ते वेस्ट जाणं म्हणजे वेस्ट जाईल म्हणून तुम्ही ते जास्त खाल, त्याला ओव्हर इटिंग होते. ती ओव्हर इटिंग नाही करायची. जेव्हा पण भूक लागेल तेव्हा आपल्या घरातलं सर्व बनवून खायचं. आणि आता मला नाश्ता बघा, आता मला भूक लागली तर मी चाय बिस्किट अशी कुरकुरे मॅगी बिगी नाही खात. काव्याला पण आता मॅगी नाही देणार मी खायला. काव्याला जे पाहिजे ते घरगुती देणार. आता इथे बघा मी घरी चपाती आणि दही खातो. अजून एक मला प्रश्न, एक फनी क्वेश्चन नाही बोलू शकत. मला एक सांगा, चपाती जर तुमच्या तोंडात म्हणजे तुम्हाला जर फास्ट खायची असेल तर तुम्ही कशासोबत खाता? मी 2 गोष्टीसोबत ना चपात्या खूप फास्ट खातो. एक म्हणजे दही आणि दुसऱ्या म्हणजे चिकनचा रस्सा. हा खाऊया, लगेच जातं ना. चला आता खाऊया आपण. आणि मेन इम्पॉर्टंट असतं की जेवताना बडबड करायची नाही. त्यासाठी मी सॉरी बोलतोय, कारण जरा तुम्हाला समजवायला लागलं. कारण आपल्या माणसांना समजवलं तर, कारण सारखं सारखं समजवायला लागतं, तेव्हा जाऊन तुम्ही ऐकता. नाही तर तुम्ही ऐकत नाही, माझ्या मम्मीसारखे. हा मम्मी, तुला पण समजवायला लागतं ना असं. 4, 10 वेळा, 5 वेळा समजवलं तर आमची मम्मी खाली बसते आणि खायला लागते. आता मी मला खायची परवानगी द्या, परमिशन द्या, मी खातो आणि तुम्ही पुढचे शॉर्ट्स बघा. आता इथे सर्व साहित्य आम्ही ठेवलेलं आहे. आता चुलीकडे जाऊया आपण. इकडून शॉर्टकटने आलेले आहेत आमचे मम्मी आणि आमचे काव्या. लाकडं आणले. मी उडी बसू. इकडे लाकडं आलेली आहेत. लाकडं घ्या. काव्या, केवढी पावडर लावली आहे काव्या. आमच्या घरी आली, आमची सवय लागली तुला. केवढी पावडर लावली आहे. इथे चूल पेटवायला काय यूज केलंस? हे सावलाची पाते नारळाची आणि थोडं पेपर. तिकडे मुंबईचा एक पोरगा वेगळा बघा बाई. हिच्यासाठी घेऊन जातेच मी आता तिला. जाऊ दे तिकडेच राहू दे, तुमच्या तिकडेच काहीतरी राहू दे तिकडे. हा, आम्ही अंदाजाने टोप आणलेला आहे. हा टोप चुलीवर राहील का बरोबर? ठेवायच्या अगोदर जरा कमेंटमध्ये सांगा की राहील की नाही राहणार. हा, कमेंट करा. राहील. ठेवू. राहिला की नाही? अरे वा, व्यवस्थित राहिला ना. मस्त राहिला. आणि म्हणजे बघ, आग पण त्याला लाकडं पण बरोबर पेटतात आहे आणि त्याची वाफ पण इकडून दुसरीकडनं जाणार आहे. बनवलं कोणी? मग हा, आता त्याच्यामध्ये पाणी टाकते. इकडे बघा साहित्य बघा काय काय आणलेलं आहे आम्ही. आणि कधी ठेवायचा टोप कशी बनवू? पण हा परकर नको दिसायला. परकर हा बघा लाल घातलाय. मम्मी हे काय बोलते? परकर लाल घातलाय, हा मॅचिंग नाही. परकर नाही बारके माझ्याकडे. अच्छा, बारकेच नाही घातले असते, पण हा होता ना एक, म्हटलं घातले. दाखवायचं नाही. तशीच ती साडी दिली. लहान आहे ना बघा, लहान मुले बघा असे असतात. आम्ही बाकी कसं तिला व्यवस्थित पाहिजे सगळं. आजीबाई सारखे बसलेत आमच्या काव्याबाई. काव्या, आमच्या अमर अकबर अँथोनीमधले एक आलेले आहे तिकडे. हा आलेले ते बघ काळी वर. ये इकडे ये. आमच्या बुबूची साईज बघा वाढलेली आहे. आमचा बुबू जरा हेल्दी झालेला आहे. बुबू आमचा. आमच्या बुबूला लागली आहे भूक. मम्मी, पाणी गरम व्हायला टाईम आहे. चला खाऊ. आमचे अमर अकबर आलेले आहेत, त्यांना भूक लागलेली आहे. जरा खाण्याची व्यवस्था करूया तुमची. तर जरा पाणी टाकलोय.
ते पाण्याला उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये गुळ टाकते. गुळाची पावडर आहे. आणि त्याच्यामध्ये तूप टाकते. साजूक तूप. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. आज खरं बनवणार आहे काव्या, पण मी जरा टाकते कारण साडी घातली आहे ना. आणि त्याच्यामध्ये वेलची पावडर पण टाकून देते. मग काव्या का टाकणार? काव्या फक्त चमचा घेऊन बसणार आहे. पण बनवली कोणी? काव्याने. ढवळू काय? चमचा घालायला दिला म्हणजे बनवली तिने ना. हो, बसली म्हणजे झालं. हा मग ढवळू काय? हा ढवळ. आपण हात भाजल ना. ढवळ. एकदम परफेक्ट झालं मम्मी. हा ढवळ. आणि सगळं टाकायला बा. नाही ढवळ. डवलत राहायचं असतं, डवलत राहायचं ढवळच असतं. राहा, ढवळच राहा. शिकायचंय ना तुला. ढवळ. जर असं ढवळायचं. ढवळ. शिरा बनवताना आगी जवळ अशा चुली जवळ बनवताना आपण लाकडावर लक्ष ठेवायचं. लाकडावर पेटली नाही पाहिजे जास्त. हो, नाही तर खालून करपून जायचं. ते करपून जायचं. गॅस फास्ट होण्यासारखं आहे ते. आपण गॅस कसं कमी जास्त करतो कमी तसं. जास्त करतो तसे चुली जवळ आहे ना लक्ष ठेवून करायला लागतो. आता आपली पूर्ण लाकडं आहे ना विजवायची आहेत. भिजवायचे. इकडे आपले मॅनेजर आलेले आहेत. आपले प्लेटीत रेडी आहेत. काव्याचे चमचे रेडी आहेत. काव्या, चला टेस्टिंग करूया. आपली पहिली रेसिपी गुळाचा शिरा. गुळाचा शिरा इकडे झालेला आहे. बसा. चुलीवर केलेला असून पण लागला नाही बघा. छान झालं एकदम. लागला नाही का की? नाही लागणार. एकदम चूल बारीक केली म्हणून ना. हा आणि तो कमी निखाऱ्यावर होतो तो. एवढे सर्व प्लेट वाढलेले म्हणजे संपणार नाही. हा संपवायचं. आणि इकडे चुलीला पण आम्ही ठेवलेलं आहे बघा. हा माझा. घे, तुला जे पाहिजे ते घे काव्या. आता त्यांना कमेंट काय होते की तुम्ही पहिली चूल पेटवली होती तिकडे चूल करायची, तिकडे चांगली होती. पण तिकडे आता आम्ही इथे सावळीमध्ये बसलोय, तिकडे ऊन येतो. हा, त्या साईडला ह्याच्या पार्टी होती आमची चूल ती. 5 वाजेपर्यंत तिकडे ऊन असतो. ऊन असतो. हा म्हणून आम्ही तिकडे नाही केली. दोन्ही साईड दोन्हीकडे करू शकतो मम्मी आपण आता. हो, दोन्हीकडे करू शकतो. तिकडे पण करू शकता, इथे पण करू शकता. आईला दे, तू घे, दादाला दे, मला दे. हां दे. आता टेस्ट करून सांगा मला. गरम असेल ना. आरामात घे. घे तुझा घे, मी घेतो तुझा आणि मम्मीचा दे. मम्मीला घे आणि तुझा घे. तुला तिने छोटी प्लेट घेतली. छोटी नाही ती, ती जरा अट्रॅक्टिव्ह वाटेल ना, स्क्वेअर वाली. हवा का घे तुम्ही पहिला. घे घे खावा. मम्मी आमच्या बघणाऱ्यांना भरव जरा. पहिल्या चुलीवरचा पहिली रेसिपी. पहिली रेसिपी छान झाला. जास्त गोड पण नाही, जास्त हे पण नाही, सुंदर झाला. मी सगळं अंदाजाने साहित्य आणलं आतून काढून. मला वाटलं काय पाणी जास्त अति होईल. गोड पण चांगलं नाही. नाही ना. बनवलं कोणी? काव्यानी. हो. मग. कोणाला भरवणार रेसिपी? हं? म्हणजे बघ मी खाऊन बघ. गरम आहे ना. इकडे चमचा तरी दे मला जरा स्क्रीनला. भरून, एवढा नाही, असं नाही, अर्धा अर्धा चमचा नाही, भरून द्यायचं असं कधी पण गरम करायला. गरम तोंड भाजेल ना त्यांचा. हे घ्या घ्या, खावा तोंड. आ करा, आ करा, हा करा. आ करा. केला केला. केला. तुम्ही गुळाची पावडर गोड नसते. जास्त गोड नाही होत. ते बघा ते. आले काय हा. आमच्याकडेच राहिली आज. आता तर झोपणार पण आपली इकडेच आहे. आता येणार नाही. खाली गरम आहे, गरम आहे. मुंबईला जाते. मुंबईला जाणार आहे. हं. काही पण आहे त्यांच्याकडे. माहिती आहे मला. पुष्कळ पण येते. हो? कसं झालं काव्या? यमी झालाय. साखर टाकते एकदम हे होईल. आणि जर असं टाकलं असला शिरा फक्त आमच्या काकी बनव. छान. तारीफ बघा असा कशी. शिरा फक्त काकी बनवतात असं तिचं म्हणणं आहे. समजलं मला ते. छान. आता आपल्या नवीन चुलीवरचा शिरा, गुळाचा शिरा बनवलाय. कसं झालाय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. आमच्या काव्याने शिरा कसा बनवला आम्हाला सांगा नक्कीच. काव्य आली होती मदतीला. म्हणून झाला. दोघी दिसतो विचित्र त्याला तीन नेत्र चर्मावे गळे नाडी वस्त्र नंदी तुझा मित्र बाळा दोरे बाळा दोरे. जरासा शिरा आमच्या बुबूला. हा काव्या, बाय बाय.